सर्वांना स्नेहपूर्वक नमस्कार. मी सौ अनुराधा भुस्कट तुम्हा सर्वांचे सावित्री न्यूज इंडिया चॅनलमध्ये हार्दिक स्वागत करते. महात्मा फुले यांच्या 200व्या जयंतीनिमित्त सावित्रीबाई फुले यांच्या काव्य फुले काव्यसंग्रहातील काही कविता आम्ही सादर करीत आहोत. तर आज मी सादर करणार आहे शिवस्तोत्र. कवितेचे नाव आहे शिवस्तोत्र. शिव तुझे जपे स्तोत्र, प्रेम भावे गातसे मी. विश्वंभरा तू महेशा, सद्भावे तुला वंदी. जाने गुणे जगत मौलिक निर्मियेले, जाने कृपे सकल ब्रह्मती लोक डोले. त्या शंभूला पूजुनिया वर मागते मी. जिवेवर बसुनी तू रची काव्य नामी. जिवेवर बसुनी तू रची काव्य नामी. चला तर मग बघूया शिवस्तोत्र या कवितेचा अर्थ. सावित्रीबाई फुले यांच्या लेखणीतून उतरलेलं शिवस्तोत्र हे केवळ देवाचं भजन नाही, तर ती आहे एक ज्ञानाची साधना. सावित्रीबाई म्हणतात, हे शिवा, हे विश्वंभरा, मी अत्यंत प्रेमाने आणि सद्भावाने तुला वंदन करते. पण त्यांचा शिव हा केवळ देव्हाऱ्यातील मूर्ती नाही, तर ते सृष्टीचं अथांग चैतन्य आहे. ज्या शक्तीने हे सुंदर आणि मौल्यवान जग निर्माण केलं, ज्यांच्यामुळे हे ब्रह्मांड चालतं, त्या निसर्गरूपी ईश्वराची पूजा त्या करतात. त्या शिवाकडे स्वतःकरिता धन दौलत किंवा मोक्ष मागत नाहीत, तर त्या मागतात एक अद्भुत वरदान. त्या म्हणतात, हे ईश्वरा, तू माझ्या जिभेवरी बुद्धी बनून ये, जेणेकरून मी असं काव्य करेन की जे समाजाला जागृत करेल. होय, सावित्रीबाईंसाठी काव्य रचणं म्हणजे अंधश्रद्धा आणि अज्ञानाचा अंधार दूर करून ज्ञानाचा प्रकाश पसरवणं होतं. ईश्वराची भक्ती करून त्यांनी समाजाच्या कल्याणाचीच ताकद सांगितली. ज्ञानाच्या या माऊलीला, सावित्री आईला कोटी कोटी प्रणाम करते. आणि अशाच आणखी नवनवीन कविता, सावित्रीबाई फुले यांच्या कविता ऐकण्यासाठी आमच्या सावित्री न्यूज इंडिया चॅनलला भेट द्या, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असल्यास नक्की कमेंट करा. धन्यवाद.